नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण अगदी धाब्यावर मिळतो तसा पनीर बटर मसाला घरच्या घरी कमीत कमी साहित्यात कसा बनवायचा ते बघणार आहोत। रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राइब करा व सोबतचे बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा। इथे सुरुवातीला पनीर बटर मसाला बनवण्यासाठी जे वाटण किंवा मसाला लागणार आहे तो बनवून घेऊया। त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात 4 पिकलेले टोमॅटो असे मोठे कट करून घेतले आहेत ते घालूया। त्यात 8 ते 10 लसूण पाकळ्या, 2 इंच आल्याचे काप, 1 हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1.5 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर व 15 ते 20 काजू घेतले आहेत। काजू मी 15 मिनिटे गरम पाण्यात भिजवून घेतले आहेत। आता हे सर्व साहित्य बारीक वाटून घेऊया। एकदम बारीक पेस्ट अशी करायची आहे। ही बघा, अशा प्रकारे मी पेस्ट करून घेतली आहे। इथे मी अर्धा किलो पनीर घेतले आहे। पनीरचे असे मोठे तुकडे कट करून घ्यायचे आहेत। हे पनीर बटर मध्ये थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहे। त्यासाठी एका पॅन मध्ये 1 चमचा तेल व 1 चमचा बटर घालूया। तुम्ही ते बटर ऐवजी तूप सुद्धा वापरू शकताय। आता हलकेसे गरम झाले की त्यामध्ये पनीरचे तुकडे घालूया। गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवली आहे। मीडियम फ्लेम वरती आपल्याला हे आता फ्राय करून घ्यायचे आहे। आता वरून चवीसाठी थोडेसे मीठ व पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे। यामुळे पनीरला खूप छान चव येते। हे पनीर आता हलक्या हाताने हलवून घ्यायचे आहे, नाहीतर पनीर तुटू शकते। पनीर 1 ते 2 मिनिटेच फ्राय करायचे आहे। असे पनीर परतल्यामुळे त्याची चव खूप छान लागते। आता पनीर फ्राय झाले आहे। आता हे आपण बाजूला ठेवूया। आता पनीरचा मसाला बनवून घ्यायचा आहे। त्यासाठी एका कढईत 1 मोठा चमचा तेल व 1 चमचा बटर घालत आहे। इथे तुम्ही बटर ऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकताय। थोडेसे गरम झाले की त्यात 1 चमचा जिरे व 2 ते 3 हिरवी मिरची, 1 दालचिनीचा तुकडा, 2-3 तमालपत्राची पाने, हे मसाले अर्धा मिनिटभर परतून घेऊया। यात 2 मोठे चमचे बारीक चिरलेला लसूण घालूया। 1 हिरवी मिरची, ती सुद्धा अशी बारीक चिरून घालायची आहे। इथे मी 10 ते 15 लसूण असे बारीक चिरून घेतले आहेत। 2 मिनिटे परतल्यानंतर यात आता कांदे घालून घेऊया। इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतले आहेत ते घालत आहे। कांदा मीडियम फ्लेम वरती परतायचा आहे। कांद्याचा रंग हलका सोनेरी येईपर्यंत परतायचा आहे। 5 मिनिटे लागलीत मला हा कांदा परतण्यासाठी। कांदा असा हलकासा सोनेरी झाला की गॅस स्लो करायचा आहे। आता त्यात मसाले घालून घेऊया। अर्धा चमचा हळद व 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली आहे। आपण वाटण बनवताना सुद्धा त्यात तिखट वापरले आहे, त्यामुळे तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय। कांदा शिजण्यासाठी त्यात थोडे पाणी घाला। 2 ते 3 मिनिटे शिजून द्या, म्हणजे कांदा छान शिजेल व खाली करपणार नाही। आता हा मसाला चांगले 2 मिनिटे तेल सुटेपर्यंत परतायचा आहे। तुम्ही बघू शकताय छान तेल सुटले आहे। आता आपण इथे सुरुवातीला जे टोमॅटोचे वाटण बनवले होते ते इथे घालूया। इथे मी सगळे वाटण घातले आहे। गॅस मी स्लो केला आहे। आता चांगले एकजीव करून घेऊया व तेल सुटेपर्यंत 8 ते 10 मिनिटे परतून घ्यायचे आहे। चांगले मिक्स करून झाल्यानंतर या चवीनुसार मीठ घालून घेऊया व पाव चमचा साखर घातली आहे। साखरेमुळे टोमॅटोचा आंबटपणा थोडा कमी होतो। अगदी थोडी साखर टाकली आहे। मिक्स करून घेऊया, म्हणजे ग्रेव्ही खाली लागणार नाही। या प्रकारे मी 10 मिनिटे ग्रेव्ही परतून घेतली आहे। अधूनमधून ते हलवून घेत होते। टोमॅटोचा कच्चापणा निघून गेला आहे। छान तेल सुद्धा सुटले आहे। रंग सुद्धा छान दिसत आहे। आता यामध्ये 1 कप गरम पाणी घालूया। याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे। पाणी तुम्ही ग्रेव्हीच्या थिकनेसनुसार घाला। जास्त पातळ ग्रेव्ही करायची नाही, त्यामुळे एवढे पाणी पुरेसे आहे।
इथे मी 1 कप पाणी वापरले आहे। याला तर चांगले मिक्स करून घेऊया व मीडियम गॅसवरती 2 मिनिटे शिजवून घेऊया। तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला छान उकळी आली आहे। उकळी आल्यानंतर गॅस स्लो करायचा आहे। आणखीन 2 मिनिटे आपण असं शिजून द्यायचे आहे। आता यात आपण बटर घालून घेऊया। आज आपण पनीर बटर मसाला बनवत आहोत, त्यामुळे भरपूर बटरचा वापर करायचा आहे। तुम्ही आवडीनुसार कमी जास्त वापर करू शकताय। इथे सुरुवातीला जे पनीर फ्राय करून घेतले होते आता ते घालायचे आहे। तसेच पॅन मध्ये पनीर फ्राय करताना जे बटर राहिले होते ते सुद्धा घातले आहे। पनीर घातल्यानंतर आता यात 1.5 चमचा कसुरी मेथी घालत आहे व 1 चमचा गरम मसाला घातला आहे। वरून थोडीशी फ्रेश क्रीम घातली आहे। थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया। आता हे सर्व साहित्य हलक्या हाताने मिक्स करून घेऊया, नाहीतर पनीर तुटू शकते। गॅस स्लोच ठेवायचा आहे। आणखी 2 मिनिटे असे शिजवून घेऊया। आता सगळ्यात शेवटी आणखी थोडी कोथिंबीर घालत आहे। तुम्ही बघू शकताय पनीरची ग्रेव्ही किती छान दिसत आहे। त्याचा थिकनेस तुम्ही बघू शकताय। रंग सुद्धा खूप सुरेख असा आला आहे। पनीर तयार झाले आहे। आता गॅस बंद करायचा आहे। तर तयार आहे अगदी धाब्यावर मिळतो तसा पनीर बटर मसाला। घरच्या घरी कमीत कमी साहित्यात ही रेसिपी तयार होते। आता याला गरमागरम सर्व करूया। रोटी किंवा नान बरोबर खूप छान लागते। तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका। चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।